Welcome back, student. In previous lecture, we discussed about the cell and some introductory part about the cell. Today, we also discuss about the introduction of cell part 2. ओके, तर विद्यार्थ्यांनो पाठीमागच्या लेक्चरला आपण इंट्रोडक्शन ऑफ द सेल ॲज अ ब्रिज लेसन म्हणून अभ्यासलेला आहे. त्याच्यामधले काही घटक आपण अभ्यासलेले आहेत. आज सुद्धा आजच्या लेक्चरला आपण इंट्रोडक्शन ऑफ द सेल पार्ट 2 की ज्याच्या पुढचे काही भाग आहे की जो आपण पाठीमागच्या तासाला शिकलेलो त्याच्या काही नेक्स्ट भाग आहे तो आपण आज अभ्यासणार आहोत. सो लेट अस डिस्कस अबाउट द इंट्रोडक्शन ऑफ द सेल पार्ट 2. In previous lecture, we learn about what is mean by cell, what is mean by cell organelles, and different types of the cell organelles. Okay, so today we discuss about the very important cell organelle, mitochondria. Some discussion we done in last lecture. Okay, म्हणजे आपण पाठीमागच्या तासाला सेल ऑर्गॅनेली बद्दल भरपूरशी माहिती अभ्यासलेली आहे. काय त्याच्यामध्ये आपण मायटोकॉन्ड्रिया असेल, न्यूक्लियस असेल, त्यानंतर सायटोप्लाझम असेल, प्रोकॅरिओटिक्स, युकॅरिओटिक्स याबद्दल आपण स्टडी केलेला आहे. आज आपण मायटोकॉन्ड्रियाबद्दल आणखीन थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. सो मायटोकॉन्ड्रिया इज पॉवर हाऊस ऑफ द सेल. ऑल ऑफ यू नो दॅट द पॉवर हाऊस ऑफ द सेल मायटोकॉन्ड्रिया आर ओव्हल शेप ऑर्गॅनेलीज फाउंड इन द मोस्ट ऑफ द युकॅरिओटिक सेल. बघा, तुम्ही जर ह्या पिक्चर नीट केअरफुली ऑब्झर्व केला तर तुम्हाला त्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया दिसू शकतो हॅव्हिंग द ओव्हल शेप. कसा शेप दिसतोय तर ओव्हल शेप दिसत आहे आपल्याला आणि हा मोस्टली द युकॅरिओटिक सेलमध्ये सापडतो. कारण इन लास्ट लेक्चर आपण डिस्कस केलेला आहे की there are two types of the cell, that is prokaryotes and the eukaryotes. Eukaryotic cell having the well developed nucleus and all membrane bound cell organelles. Eukaryotic cell मध्ये सगळ्या सेल ऑर्गॅनेली डेव्हलप झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यातली अत्यंत डेव्हलप झालेली आणि अत्यंत महत्त्वाची आहे ती म्हणजे मायटोकॉन्ड्रिया. So mitochondria is called the powerhouse of the cell because it generates the energy. How it generates the energy in the form of ATP, that is the adenosine triphosphate. मायटोकॉन्ड्रिया काय करतो रे? ATP जनरेट करतो, ATP तयार करतो. त्या ATP चे शुगरचं नाव आहे that is A for adenosine, T for tri and the P for phosphate. The full form is adenosine triphosphate. Okay, so the powerhouse of the cell mitochondria are oval shape organelle found mostly in the eukaryotic cell as the site of the cellular respiration. That means this mitochondria is useful in the cellular respiration. Mitochondria serve to transfer the molecules such as glucose into the energy. Mitochondria काय करतो? It transfer the molecules that is the glucose into the energy. म्हणजे आपण सुद्धा किंवा ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम काय करतात रे? सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स काय करतात? शुगर बॉडीमध्ये ॲज अ एनर्जीच्या स्वरूपामध्ये रिलीज करतात, तयार करतात आणि त्यानंतर ते रिलीज करून शुगर त्याचं कन्व्हर्जन कशात होतं? एनर्जीमध्ये होतं. त्यामुळे आपण सर्वाईव्ह करू शकतो. आपल्या ज्या डेली लाईफ ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आपण करू शकतो. नो डाऊट ह्युमन बिईंग बट ऑल्सो ऑल अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. Okay, so ATP fuels cellular purges by breaking its high energy chemical bond. ही प्रोसेस कशी होते तर याच्यामध्ये हाय केमिकल म्हणजे बघा ATP जनरेट होतो, एनर्जी जनरेट होते. ऑब्विसली तिथं केमिकल रिॲक्शन्स होत असणार आहेत आणि या केमिकल रिॲक्शनमध्ये तिथं काय होतं रे तर केमिकल बॉन्ड ब्रेक्स होताना आपल्याला पाहायला मिळतात. मायटोकॉन्ड्रिया आर मोस्टली द plentiful in cell that require the significant amount of the energy to the function such as liver and the muscle cells. म्हणजे हा जो मायटोकॉन्ड्रिया आहे it is very important organelle inside the cell which perform the role of most synthesize the glucose that is energy and mostly this energy used for the muscle cells and the liver. Okay, so mitochondria are most plentiful in the cell that require the significant of energy to complete their functions, to complete their all things. Okay, such as liver and the muscle cells. म्हणजे काय रे तर ही मायटोकॉन्ड्रिया हा जो मायटोकॉन्ड्रिया आहे तो मायटोकॉन्ड्रिया सेल मधला अत्यंत महत्त्वाचा असा ऑर्गॅनेलीज आहे. जो ऑर्गॅनेली काय करतो तर तो ऑर्गॅनेली ATP जनरेशन करतो आणि त्या ATPचा यूज ॲज अ एनर्जी म्हणून लिव्हिंग ऑर्गॅनिझम करतात. ओके, these mitochondria mostly present in mostly that means 99 and above
इन युकॅरियोटिक सेल. ओके, हा जास्त करून कुठं प्रेझेंट आहे? युकॅरियोटिक सेल, बिकॉज वी फर्दर डिस्कस अबाउट लास्ट लेक्चर वी डिस्कस अबाउट दॅट द प्रोकॅरियोटिक सेल डज नॉट हॅव्हिंग वेल डेव्हलप्ड nucleus and cell organelle. Okay, so here the figure of mitochondria having inner membrane, outer membrane, cristae and the matrix. With the help of that cristae, that is folded structure, you say that this is the folded structure called the cristae, their matrix, inner membrane and the outer membrane. Okay, with the help of these all things, the mitochondria produce the ATP, that is the adenosine triphosphate, and that ATP sugar we use as a energy. ओके, एनर्जी जनरेशन, आणि त्यामुळे तर आपण काय करू शकतो? सर्वाइव्ह करू शकतो. ठीक आहे. देन नेक्स्ट ऑर्गेनली इज अ रायबोसोम्स. ओके, बघा, व्हॉट इज रायबोसोम्स? रायबोसोम्स, इट इज ऑल्सो प्रोनाउन्स ॲज अ रायबोसोम्स. रायबोसोम्स आर द प्रोटीन फॅक्टरी ऑफ द सेल. बघा, रायबोसोम्सला काय म्हटलंय रे? तर रायबोसोमला प्रोटीन फॅक्टरी म्हटलेलं आहे सेलमधलं. कंपोज ऑफ 2 सबयुनिट, दे कॅन बी फाउंड फ्लोटिंग फ्रीली इन द सेल सायटोप्लाझम और एम्बेडेड विदिन द एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. बघा, रायबोसोम्सचे 2 युनिट असतात, दॅट इज द 17S 18S टाईपचे ते सब युनिट असतात. तर ते कुठं असतात मोस्टली? तर ते मोस्टली सायटोप्लाझममध्ये फ्लोटिंग असतात, बिकॉज सायटोप्लाझम इज अ जेली लाईक फ्लुइड. आपण पाहिलेलं आहे की सायटोप्लाझम काय आहे? इट इज अ जेली लाईक फ्लुइड प्रेझेंट इनसाइड द सेल. ओके, सो समटाइम ते सायटोप्लाझममध्ये फ्रीली फ्लोट होतात, पण कधी कधी ते एम्बेडेड असतात विदिन द एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. एंडोप्लाझमिक रेटिक्युलम वरती सुद्धा आपल्याला रायबोसोम्स पाहायला मिळतात. ओके, युझिंग द टेम्पलेट अँड द इन्स्ट्रक्शन प्रोव्हाइडेड बाय 2 डिफरंट टाइप्स ऑफ RNA, रायबोसोम्स सिंथेसाइज अ व्हरायटी ऑफ प्रोटीन दॅट आर इसेन्शियल टू द सर्वाइव्ह ऑफ द सेल. बघा, using the instruction provided to different types of the RNA, म्हणजे RNA, that is the ribosome will synthesize the variety of protein that are essential to the survival of the cell. मोस्टली जे प्रोटीन सिंथेसिस प्रोसेस होते ते प्रोटीन सिंथेसिस जे म्हणजे आपण म्हणू शकतो की पुरवठा करण्याचं काम, सिंथेसाइज करण्याचं काम कोण करत असतं? तर रायबोसोम्स करतं. इथं बघा, दिस इज द स्मॉल युनिट, स्मॉल सब युनिट अँड द लार्ज सब युनिट ऑफ द रायबोसोम्स. लक्षात ठेवा, रायबोसोम्स हॅव्हिंग 2 युनिट, दॅट इज द स्मॉल सब युनिट अँड द लार्ज सब युनिट. ओके, and these 2 units synthesize protein which is useful for the energy generation for that cell. Okay, so ribosomes is also one organelle useful for the cell, having 2 subunits, small subunit and large subunit. And these ribosomes present in or embedded in the endoplasmic reticulum or float on the cytoplasm, float in cytoplasm. Okay, then next is the endoplasmic reticulum, very important organelle, endoplasmic reticulum. So what is endoplasmic reticulum? Endoplasmic reticulum is also important. बघा, endoplasmic reticulum is an important organelle of the cell. Without endoplasmic reticulum, the transformation is not done clearly. Why? Because the endoplasmic reticulum is called the highway of the cell. या endoplasmic reticulum ला highway of the cell म्हटलं जातं. का रे? कारण बघा, the ER, shortly endoplasmic reticulum ला आपण ER असं म्हणतो. ER is a membrane organelle that share the part of the membrane with that of the nucleus. Some portion of the ER known as the rough ER and some are the स्मूथ ER. म्हणजे हा जो एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आहे, हा एंडोप्लाझमिक रेटिक्युलमचे पुन्हा 2 टाईप पडतात. एक आहे रफ ER, दुसरा आहे स्मूथ ER. आपल्याला या प्रत्येक ऑर्गॅनलीचा आपल्या 11th नंबरचा जो लेसन आहे, आय थिंक 11-12, त्याच्यामध्ये आपल्याला डीपली स्टडी करायचा आहे. आपण काय बघतोय रे? तर आपण इम्पॉर्टंट टर्म्स की जे आपल्याला माहिती पाहिजेत नक्की काय त्या डिस्कस करतोय. ठीक आहे, बघा, सम पोर्शन्स ऑफ द ER, that is the rough ER, smooth ER. Then the rest of the organelle is referred as the smooth ER and serve to produce the lipids, that is fats. Okay, म्हणजे जो रफ ER आहे तो प्रोटीन मॅन्युफॅक्चरिंगचं काम करतोय आणि आणखीन एक ER आहे त्याला आपण स्मूथ ER म्हणतो. तो काय करतोय रे? तर तो फॅट प्रोडक्शनचं, फॅट सिंथेसिस करण्याचं काम करतोय. म्हणजे जे एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आहे तो इम्पॉर्टंट आहेच. कारण का? कारण
महत्त्वाचं काम म्हणजे प्रोटीन मॅन्युफॅक्चरिंगचं प्लस लिपिड मॅन्युफॅक्चरिंगचं काम हा करत आहे. आणि हा काय करतोय रे बघा, तुम्ही जर हा फिगर डायग्राम व्यवस्थित पाहिला तर इथं आपल्याला एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम दिसतोय. हा जो रेड आहे तो रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे आणि हा बाहेरचा आहे तो स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे. ह्या रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम काय करतो तर प्रोटेक्शन करतो न्यूक्लियसचं. ओके, सो रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम हा साईडला प्रेझेंट आहे बघा आणि कोणाच्या साईडला प्रेझेंट आहे न्यूक्लियसच्या आणि त्याच्या साईडला पुन्हा आहे तो काय स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर हा जो न्यूक्लियस आहे हा न्यूक्लियस हा आपल्याला राजासारखा मध्ये विराजमान झालेला दिसतो आणि हा जो रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे तो त्याच्याकडेने आपल्याला ॲज अ प्रोटेक्टिव्ह पार्ट म्हणून किंवा प्रोटेक्टिव्ह लेअर म्हणून आपल्याला पाहायला मिळतो. महत्त्वाचं काम तर न्यूक्लियसला प्रोटेक्शन तर तो करतोच, कारण तो असतानाच बघा हा कडेला प्रेझेंट आहे आउटर साईडला आणि त्याच्या बाहेर आपल्याला स्मूथ ER प्रेझेंट असताना दिसत आहे. तर रफ ER काय करतो तर बघा, रायबोझोम्स आर स्टडीड विथ द रायबोझोम्स अँड इन्व्हॉल्व विथ द प्रोटीन मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस अँड ऑल्सो useful for the transportation and the smooth ER is useful for the lipid synthesis or the production of the lipids, that is also called the some fats. Okay, then next is a lysosome. So what is lysosome? बघा, lysosomes is a commonly referred as a sac of enzyme. लायसोसोमला काय म्हटलं जातं तर लायसोसोमला एन्झाईमचं सॅक असं म्हटलं जातं. म्हणजे याच्यामध्ये मोस्टली काय असतात एन्झाईम्स असतात. दे आर मेम्ब्रेनस ऑर्गॅनलीज दॅट कंटेन द ॲसिडिक एन्झाईम हायड्रोलेज. बघा त्याच्यामध्ये महत्त्वाचा एन्झाईम कोणता असतो हायड्रोलेज नावाचा एन्झाईम असतो. दॅट सर्व टू डायजेस्ट व्हेरियस मॅक्रोमॉलिक्युल्स. आणि तो काय करतो रे तर डायजेस्ट म्हणजे काय आपण जे सगळं खातो की नाही ते आपल्या स्टमकमधले वेगवेगळे इंटेस्टिनल स्टमकचे जे गॅस्ट्रिक ज्युसेस असतात ते काय करतात डायजेस्ट करतात. अगदी त्याच पद्धतीनं हा काय आहे तर लायसोसोम आहे. मोस्टली लायसोसोम्समध्ये आपल्याला एन्झाईम मिळतात दॅट इज हायड्रोलेज एन्झाईम की ते काय करतात तर ते डायजेस्ट करतात वेगवेगळे मॅक्रोमॉलिक्युल्स आणि त्यामुळं डायजेशन झाल्यामुळं बघा लिपिड इथं लिहिलेलंच आहे मी तुम्हाला दाखवलेले बघा. दे आर मेम्ब्रेनस ऑर्गॅनलीज दॅट कंटेन द ॲसिडिक एन्झाईम हायड्रोलेज एन्झाईम दॅट सर्व टू डायजेस्ट various macromolecules, example lipids and the nucleic acid in the cell. Conditions inside the lysosomes have been shown to be the acidic. आणि हा ॲसिडिक आहे बघा. ॲसिडचे मध्ये अशी कॅपॅसिटी असते की तो कोणालाही डायजेस्ट करू शकतो. इन द सेन्स कोणताही सबस्टन्स त्याच्यामध्ये इझिली डायजेस्ट होऊ शकतो. ओके, जेवढे स्ट्रॉंग ॲसिड असतात त्याच्यामध्ये तर पटकन डायजेस्ट होऊन जातात. मग आपल्या स्टमकमध्ये सुद्धा हायड्रोक्लोरिक ॲसिड दॅट इज HCl आपल्याला काय आहे की फूड डायजेशन करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळतं. अगदी त्या पद्धतीने लायसोसोम्समध्ये सुद्धा वेगवेगळे डायजेस्टिव्ह एन्झाईम आहेत. त्याला हायड्रोलेज एन्झाईम असं म्हणतो आणि ते सुद्धा काय करतात तर वेगवेगळे मॅक्रोमॉलिक्युल डायजेशन म्हणजे डायजेस्ट करण्यासाठी मदत करतात. These conditions are mentioned by the lysosome membrane, thus providing the favorable conditions for the enzyme to perform their function. आणि म्हणूनच काय रे तर लायसोसोम्स काय करतोय प्रोव्हाइड करतोय फेवरेबल कंडिशन्स कोणासाठी तर एन्झाईम टू परफॉर्म देअर फंक्शन. म्हणजे सेलमध्ये वेगवेगळे एन्झाईम्स आहेत त्यांची कामं व्यवस्थितरित्या पूर्ण करण्यासाठी हा लायसोसोम्स काय करतोय मदत करतोय. इथं तुम्ही जर डायग्राम केअरफुली ऑब्झर्व केली तर लिपिड लेअर आहे, मेम्ब्रेन आहे, मेम्ब्रेन म्हणजे आउटर मोस्ट कव्हरिंग. त्यानंतर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं हायड्रोलेज दॅट इज द हायड्रोलायटिक एन्झाईमचं मिक्सचर आहे. त्यानंतर ग्लायकोसायलेटेड मेम्ब्रेन ट्रान्सपोर्ट प्रोटीन्स असं आपल्याला या लायसोसोमचं स्ट्रक्चर पाहायला मिळतं. ओके, म्हणजे लक्षात ठेवा की आपण एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम असो, रायबोसोम्स असो किंवा लायसोसोम्स असो, इच अँड एव्हरी ऑर्गॅनलीज. आता लायसोसोम्स हे ॲज कम्पेअर टू ER आहे ती स्मॉल आहे किंवा न्यूक्लियस आहे त्यापेक्षा स्मॉल आहे, पण ती नसेल तरी सुद्धा सेल प्रॉपरली वर्क करू शकत नाही कारण डायजेस्टिव्ह एन्झाईम्स किंवा डायजेशन किंवा ॲसिडिटी तिथं मेंटेन करण्याचं काम हा लायसोसोम आपल्याला करताना पाहायला मिळत आहे. ओके, सो next is a plastid, very interesting. So what is plastid? Simply the plastid are a type of organelle found in the plant cells and the algae. कुठे सापडते प्लास्टिड म्हणजे ॲनिमल सेल्समध्ये आपल्याला प्लास्टिड मिळेल का बघा.
Plastids are the type organelle found in the plant cell and the algae. Like the mitochondria, plastids are the membrane-bound organelle that contain nucleoids as they are semi-autonomous organelle. बघा म्हणजे प्लास्टिड काय रे, इथं बघा ते लिहिलेले आहेत प्रोप्लास्टिड, ल्युकोप्लास्ट, इटिओप्लास्ट, त्यानंतर क्रोमोप्लास्ट, असे वेगवेगळे क्लोरोप्लास्ट वेगवेगळे आहेत. त्यातला तुम्हाला सर्वांना आय थिंक माहिती असेल तो म्हणजे क्लोरोप्लास्ट. कुठं असतो रे हा क्लोरोप्लास्ट? तर क्लोरोप्लास्ट हा लीफमध्ये असतो आणि या क्लोरोप्लास्टमुळे आपल्या लीफमध्ये जो क्लोरोफिल पिगमेंट आहे त्या क्लोरोफिल पिगमेंट आणि क्लोरोप्लास्ट यामुळे आपल्या लीफला दॅट मीन्स ट्रीला ग्रीन कलर प्राप्त झालेला असतो. अशा वेगवेगळे कलरचे प्लास्टिड्स असतात आणि पिगमेंट्स असतात. ओके, सो प्लास्टिड्स ही एक अशा प्रकारची ऑर्गॅनेली आहे की ती प्लांट सेल आणि आपल्याला अल्गीमध्ये मोस्टली म्हणजे फोटोसिंथेटिक ऑर्गॅनिझम्समध्ये आपल्याला पाहायला मिळते, लाईक मायटोकॉन्ड्रिया ऑर द मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गॅनेलीज. आणि ते कसे आहेत रे, सेमी ऑटोनॉमस ऑर्गॅनेलीज आहेत. ओके, these are different types of the plastid that include the chloroplast, then chromoplast, gerontoplast and the leucoplast. ओके, आता जर तुम्ही पाहिलं तर वेगवेगळे कलर्स म्हणजे इथं बघा व्हाईटिश कलर आहे, इथं फेंट ब्ल्यूइश आहे, इथं शेड आहे वेगळा ब्ल्यू म्हणजे लव्हेंडर किंवा आपण ग्रीनचा शेड म्हणू शकतो. इथं बघा रेडिश, त्यानंतर क्लोरोप्लास्ट ग्रीन कलरचा आहे, इथं येलोइश कलरचा आपल्याला दिसतोय. म्हणजे प्लास्टिकचे कलर विथ पिगमेंट्स वेगळा असतो त्यामुळे आपल्याला कलर वेगळा दिसतो. ओके, म्हणजे जर आपण फ्लावर्स कन्सिडर केले तर फ्लावर्स सुद्धा वेगवेगळे कलरफुल दिसतात ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ द पिगमेंट्स. मग हे पिगमेंट्स कुठून आले तर प्लास्टिड्स की ज्या पद्धतीने आपण म्हणतो की क्लोरोफिल आहे, क्लोरोफिलमुळे आपल्या लीफला ग्रीन कलर प्राप्त झालेला असतो, अगदी त्या पद्धतीनं हे जे प्लास्टिड्स आहेत हे प्लास्टिड मोस्टली कशामध्ये असतात रे तर फोटोसिंथेटिक दॅट इज द प्लांट सेल अँड द अल्गी फोटोसिंथेटिक ऑर्गॅनिझममध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सो चिल्ड्रन्स, टुडे वी डिस्कस अबाउट the some parts of the cell organelles. I think you understand and you enjoy our today's lesson. So thank you, bye bye. Rest of the part we discuss in a next lecture. So bye bye, take care, keep smile always.